बनवणार आहोत भेंडीची भाजी। मैत्रिणींनो, बऱ्याच घरामध्ये लहान मुलांना भेंडीची भाजी ही आवडत नाही, पण माझी अशी पूर्ण खात्री आहे की जर आपण ह्या पद्धतीने भेंडीची भाजी बनवली तर मुलं नक्की आवडीने खातील। माझे मुलं सुद्धा खूप आवडीने खातात। सर्वात प्रथम आपण 3 चम्मच तेल गरम करून घेऊया। त्यानंतर त्याच्यामध्ये 1.5 चम्मच जिरे टाकून जिरे छान तडतडल्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या कट करून घेऊन त्यामध्ये टाकायच्या। त्यानंतर लसणाच्या पाकळ्या छान गोल्डन कलर झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकून घेऊ। हळद छान झाल्यानंतर त्यामध्ये आपण मिरच्या हिरव्या साधारण 7 ते 8 हिरव्या मिरच्या कट करून आपण त्यामध्ये टाकलेल्या आहेत। पण जर म्हणजे तुम्हाला जर तिखट हे कमी जास्त प्रमाणात हवे असेल तर तुमच्यानुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता। मीठ आणि मिरची याचे प्रमाण तुमच्यानुसार तुम्ही ठरवू शकता। त्यानंतर त्याला छान होऊ द्यायचं आणि त्यामध्ये कट केलेले साधारण 2 टमाटर छोटे छोटे ते आपण आता त्यामध्ये घालून घेऊया। घातल्यानंतर ते छान परतू द्यायचे व परतल्यानंतर त्यामध्ये साधारण अर्धा किलो भेंडी बारीक चिरून घेतलेली अर्धा किलो भेंडी आपण त्यामध्ये आता घालून घेणार आहोत। अर्धा किलो भेंडी घातल्यानंतर ती छान परतून घ्यायची आहे। परतल्यामुळे काय होतं की जो भेंडीला चिकटपणा वगैरे असतो तो त्यामुळे कमी होतो आणि मीठ हे भेंडीमध्ये लगेच घालायचे नाही। त्याचा एक फायदा होतो मैत्रिणींनो की जी आपण बरेच जण म्हणतात ना की भेंडी चिकट होते, ती चिकट होण्याचं कारण काय आहे की जेव्हा आपण सुरुवातीला भेंडीसोबत जर मीठ घातले तर भेंडी चिकट होते। जर आपण भेंडी परतल्यानंतर लास्टला मीठ टाकले तर भेंडी सुट्टी होते आणि चिकट होत नाही। त्यामध्ये आपण चवीनुसार कोथिंबीर घालून घेणार आहोत। कोथिंबीर घालून घेतल्यानंतर छान हलवून घ्यायचं आणि त्याच्या चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया। मीठ घातल्यानंतर त्याला छान परतून घ्यायचे आणि झाकण ठेवून साधारण परतून घेतल्यानंतर झाकण ठेवून आपण 10 मिनिटे भेंडीला बारीक गॅसवर, एकदम मीडियम नाही किंवा फुल पण नाही, पण बारीक गॅसवर आपण भेंडी साधारण 10 मिनिटे झाकण ठेवून शिजवणार आहोत। शिजवल्यानंतर झाकण काढून बघायचे व भेंडीचा तुकडा चम्मचनी कट करून बघायचा। जर तो कट झाला तर समजायचं की आपली भेंडी तयार झालेली आहे व तयार झाल्यानंतर तुम्ही ती छान पोळी भाकरी कशासोबतही खाऊ शकता। आणि खरंच माझी पूर्ण खात्री आहे की तुम्ही अशा पद्धतीने जर भेंडी बनवली तर खूप छान भेंडी होते आणि चवीलाही छान लागते। धन्यवाद। जर तुम्हाला माझी भेंडी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेलचं बटन दाबायला विसरू नका। थँक्यू, धन्यवाद।